प्रेक्षक हो नमस्कार, मी अक्षदा, तुम्ही पाहताय आपला आवाज। आपला आवाज मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। जुन्नर तालुक्यात कोरोना प्रादुर्भाव वाढत चाललाय। हा कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने माझे कुटुंब माझी जबाबदारी मोहीम राबवली जात आहे। या मोहिमेअंतर्गत आज प्राथमिक आरोग्य केंद्र आपटाळे यांच्या वतीने अलदरे येथे आरोग्य तपासणीचे नियोजन करण्यात आले आहे। यामध्ये घरोघरी जाऊन तापमान आणि ऑक्सिजन लेवल तपासण्यात येत आहे। तसेच लक्षणे असणाऱ्यांची रॅपिड अँटीजेन टेस्ट करून त्यांचे रिपोर्ट त्वरित देण्यात येत आहे। ही आरोग्य तपासणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नाली शिंदे आणि डॉक्टर हेमलता शेखर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य सहाय्यक डॉक्टर राजेश शेरकर यांनी नियोजन केले। यावेळी CHO डॉक्टर सुयोग करे, प्रयोगशाळा वैज्ञानिक JN इंगळूनकर, आरोग्य सेविका PM मुल्ला, आरोग्य सेवक YK बेखंडे, संभाजी सानप, तसेच अलदरे गावचे सरपंच निलेश सर्जिने, पोलीस पाटील सुमित लोहोटे, सोसायटी चेअरमन संतोष सर्जिने, अलदरे प्राथमिक विद्यालयाचे शिक्षक संतोष पानसरे आदींसोबत ग्रामस्थ उपस्थित होते। पाहुयात। रमेश ज्ञानेश्वर सर्जिने। वय किती काका? 47। अलदरेस ना? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अलदरे या शाळेमध्ये अलदरे या संपूर्ण गावाची माझं कुटुंब माझी जबाबदारी या शासकीय उपक्रमाअंतर्गत सर्व गावातील सर्व नागरिकांची रॅपिड टेस्ट या ठिकाणी आयोजित केलेली आहे। आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपलं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आपटाळे, या आपटाळे आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत। संपूर्ण गावामध्ये आज प्रत्येक घरोघरी जाऊन गावातील प्राथमिक शाळेतील शिक्षक, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायतचे कर्मचारी या सर्वांच्या मार्फत आज आरोग्य तपासणी चालू आहे। आणि जे कोणी याच्यामध्ये संशयित लोक सापडतील किंवा ज्यांना शंका आहे अशी लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अशा लोकांचं या ठिकाणी रॅपिड टेस्ट आयोजित केलेली आहे। त्यानिमित्तानं या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत। ग्रामपंचायत अलदरे आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी या प्राथमिक आरोग्य केंद्र आपटाळे या डॉक्टर्स आणि सर्व कर्मचारी टीमचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो। माझे कुटुंब माझी जबाबदारी या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने तसेच आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक गावामध्ये कोविडचं हे प्रादुर्भाव वाढत चाललेलं आहे, त्या अनुषंगाने प्रत्येक घरोघरी जाऊन आपले 60 वर्षाच्या वर्षी लोक असतील किंवा काही इतर आजार असतील, कॅन्सर वगैरे दुर्धर आजार असतील, अशा लोकांना कोविडचा प्रादुर्भाव लवकर होतो, त्यासाठी शासनाने आता प्रत्येक गावामध्ये योजना सुरू केलेली आहे। कारण आपण आपली जबाबदारी घ्यायची, एक आपण 8-10 टीम तयार केलेल्या आहेत, घरोघरी टीम आपण पाठवलेल्या आहेत, तिथं आपण ऑक्सिजन मीटर असतो, त्याने आपण ऑक्सिजन घेतोय, तसेच आपण टेम्परेचर पण घेतोय। ज्यांना टेम्परेचर वाटल किंवा स्वप्नाला काही त्रास असेल, दम लागत असेल, असे जर कोणाला काही व्याधी असेल, त्यांनी आपण इथं बोलून आपण त्यांची रॅपिड टाकून आपण लगेच करणार आहोत इथं। आणि काय रिझल्ट येणार तरी आपण लगेच सांगणार आहे, इथून आपण लगेच येणाऱ्याला पेशंट पाठवू देणार आहे। त्यामुळे ह्या जबाबदाऱ्याकडे कोणी काय असेल तर त्यांनी आपल्या इथे येऊन तपासणी करून घ्यावी। आज आमच्या माझे कुटुंब माझी जबाबदारी या शासनाच्या उपक्रमाअंतर्गत आज आमचे गाव अलदरे या ठिकाणी आरोग्य आपटाळ आरोग्य केंद्राअंतर्गत पूर्ण गावामध्ये रॅपिड टेस्टचं आयोजन केलेलं आहे। साधारणतः 5 टीम पूर्ण गावाच्या प्रत्येक घरोघरी जाऊन टेम्परेचर आणि ऑक्सिमीटर घेऊन जे संशय जातील, ज्यांना दमा किंवा टेम्परेचर आहे किंवा इतर आजार आहेत, अशा लोकांना जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा इथे अँटीजेन टेस्ट लगेच उपलब्ध करणार आहे। यदा कदाचित जर कोणाचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर त्यांना लेण्याद्री या ठिकाणी नेण्याची सुविधा पण करण्यात आलेली आहे। तरी गावातील सर्व लोकांनी याला उपक्रमाला प्रतिसाद देऊन इथं याच्यामध्ये सगळ्या आपल्या आरोग्य तपासणी करून घ्यावी। हा उपक्रम शासनाने आपल्या घरी आणलेला आहे, त्यामुळे शासनाचे पण मी आभार मानतो। आणि ह्या उपक्रमामुळे एक होईल का, जो स्पीड वाढणार आहे याच्यामध्ये याचा संसर्गाचा, आपल्या गावामध्ये आतापर्यंत साधारणतः जास्त हे नाही, पण या उपक्रमामुळे जर यदा कदाचित कोण असेल तर तो जागेवर रोखण्यात आपल्याला यश येईल संसर्ग, त्यामुळे हा अतिशय चांगला उपक्रम आहे। त्यामुळे आपण शासनाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो। आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी YouTube आपला आवाज टाइप करून सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर।